Hello everyone, this one is the first lecture from halogen derivative. So basically, now see first, what is mean by halogen derivative? So one or more hydrogen atoms of the aliphatic or aromatic hydrocarbons are replaced by similar number of halogen atoms, then the compound formed, it is considered as a halogen derivatives of alkanes. Now see, for example, we are considering a simple alkane, that is a ethane. Now see, in case of ethane having structural formula in this way. Okay, so ethane having molecular formula C2H6, and this one is the structural formula of ethane. Now see, in this case, suppose we replace the one hydrogen of the ethane by one halogen atom. Suppose I am selecting a chlorine. Okay, हा chlorine काय करतोय, इथल्या hydrogen ला suppose replace करतोय. Okay, so we have the product. तुम्हाला इथे कोणता product मिळेल पहा. So इथे पहा, this one is the CH3. Okay, then single bond. आता इथे काय मिळेल पहा, CH and H म्हणजे काय मिळेल इथे? Yes, it is a CH2. सिंगल बॉन्ड. आणि हा जो हायड्रोजन आहे, या हायड्रोजनला आपण काय करतोय, वन क्लोरीनने काय करतोय, रिप्लेस करतोय. सो वी हॅव द प्रोडक्ट CH3CH2Cl. ओके, सो दिस प्रोडक्ट इट इज इन द फॉर्म ऑफ RX. इट इज इन द फॉर्म ऑफ RX. सो व्हॉट इज R? R इज द अल्किल ग्रुप. ओके, नाउ सी, आता इथे कोणता अल्किल ग्रुप आहे पहा, दिस वन इज द अल्किल ग्रुप. येस, हाऊ मेनी कार्बन्स आर देअर? टू कार्बन्स आर देअर. आणि मग टू कार्बनच्या अल्किल ग्रुपला इथं आपण काय मेन्शन करतो? येस, दिस वन इज द इथिल. ओके, नाउ सी, विच हॅलोजन इज हिअर? कोणता हॅलोजन आहे? क्लोरीन. सो इथं क्लोरीनला आपण काय मेन्शन करणार? इट इज अ क्लोराईड. सो इथिल क्लोराईड. सो इथिल क्लोराईड, इट इज द मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ इथेन. नाउ सी वन्स मोर, इथिल क्लोराईड इट इज द मोनोहॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ इथेन. हा इथेनचा मोनोहॅलोजन डेरिव्हेटिव्ह आहे. इट मीन्स दॅट वन हायड्रोजन ऑफ द इथेन, इट इज रिप्लेस्ड बाय वन क्लोरीन ॲटम टू फॉर्म अ इथिल क्लोराईड. ओके, सो कॉमन नेम सिस्टीम मध्ये पहा, हा जो आर एक्स आहे, आर एक्स कॉमन नेम सिस्टीम मध्ये, या आर एक्सला आपण काय मेन्शन करतो? इट इज अ अल्किल हॅलाइड. इट इज अ अल्किल हॅलाइड. ओके, आता बघा, कोणते कोणते हॅलोजन्स असतात? आपल्याला हॅलोजन माहिती आहेत, कोणते असतात? फ्लोरिन, क्लोरिन, ब्रोमिन, आयडिन. ओके, बट अल्किल फ्लोराईड प्रिपेअर करणं डिफिकल्ट आहे, त्या रिएक्शन एक्सप्लोजिव्ह आहेत, आणि त्यामुळं इन जनरल आपण आर एफ अल्किल फ्लोराईड असे कंपाऊंड या टॉपिक मध्ये आपण जास्त करून स्टडी करणार नाहीये. सो क्लोरिन, ब्रोमिन आणि आयोडिनचे तुम्हाला अल्किल हॅलाइड्स पाहायला मिळतील. सो दिस वन इज द हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन. हा अल्केनचा हॅलोजन डेरिव्हेटिव्ह आहे. पहा, स्टार्टिंग कंपाऊंड आपण कोणता अल्केन इथे कन्सिडर केला होता? येस, इथेन. इथेनचा मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह इथे आपण फॉर्म केला, इथिल क्लोराईड. ओके, सो दिस वन इज द एक्झाम्पल ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन. आता इथे मी आणखी काही चेंजेस करू शकतो. पहा, सपोज मी इथं टू हायड्रोजन्स रिप्लेस करू शकतो टू हॅलोजन ॲटमनं, किंवा थ्री हायड्रोजन्स रिप्लेस करू शकतो थ्री हॅलोजन ॲटम्स ना. ओके, सो वेन वन ऑर मोर हायड्रोजन ॲटम्स ऑफ द अल्केन आर रिप्लेस्ड बाय सिमिलर नंबर ऑफ हॅलोजन ॲटम्स, द रिझल्टिंग कंपाऊंड इज कॉल्ड ॲज अ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन्स, ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ हॅलो अल्केन्स. आपण त्याला काय म्हणतोय पहा, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ हॅलो अल्केन्स. ओके, सो दिस वन इज द हॅलो अल्केन्स. नाऊ हॅलो अरिन्स. आता समजा मी इथं अरिन मीन्स ॲरोमॅटिक कंपाऊंड कन्सिडर केला. स्टार्टिंग कंपाऊंड कोणता आहे पहा, येस, ॲरोमॅटिक कंपाऊंड. द सिम्पल ॲरोमॅटिक कंपाऊंड कोणता असतो? व्हेरी गुड, इट इज अ बेन्झिन. बरोबर आहे. नाऊ सी, इन केस ऑफ बेन्झिन, बेन्झिन हॅव्हिंग मॉलिक्युलर फॉर्म्युला C6H6. ओके, अँड दिस वन इज द स्ट्रक्चरल फॉर्म्युला ऑफ बेन्झिन. हा बेन्झिनचा स्ट्रक्चरल फॉर्म्युला आहे पहा. सो सिक्स हायड्रोजन्स आर देअर, ॲज वेल ॲज सिक्स कार्बन्स आर ऑल्सो देअर.
ओके सो दिस वन इज द बेंजीन. आता मी इथे काय करतो, इन दिस केस वन ऑफ द हायड्रोजन ऑफ द बेंजीन सपोज इट इज रिप्लेस्ड बाय वन ऑफ द क्लोरिन. बरोबर, हा हायड्रोजन काय करतो, समजा मी क्लोरिन रिप्लेस करतो, तर मग इथं या केस मध्ये पहा इथं आपल्याला कोणता प्रोडक्ट मिळेल. ओके येस व्हेरी गुड. सो दिस वन इज द मोनोहॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ बेन्झिन. हा बेन्झिनचा काय असतो, मोनोहॅलोजन डेरिव्हेटिव्ह. पहा मी हा जो हायड्रोजन आहे तो कशाने रिप्लेस केला, क्लोरिन ने रिप्लेस केला. सो हेअर इज अ क्लोरिन अँड नाउ दिस कंपाऊंड इज अ क्लोरोबेन्झिन. हा कंपाऊंड कोणता आहे, इट इज अ क्लोरोबेन्झिन. सो इन दिस केस वन हायड्रोजन ॲटम ऑफ द बेन्झिन इट इज रिप्लेस्ड बाय वन क्लोरिन ॲटम टू फॉर्म अ क्लोरोबेन्झिन. ओके मग इथं जसं आपण वन हायड्रोजन रिप्लेस केला तसे आपण वन ऑर मोर हायड्रोजन पण रिप्लेस करू शकतो बाय सिमिलर नंबर ऑफ हॅलोजन ॲटम्स. सो दिस वन इज द हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अरिन्स. सो नाव वॉट नाव सी वॉट इज मीन बाय अरिन्स. अरिन्स मीन्स ॲरोमॅटिक कंपाऊंड्स. अरिन मीन्स ॲरोमॅटिक कंपाऊंड. सो दिस वन इज द हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अरिन्स ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ हॅलो अरिन्स. येस इट इज अ हॅलो अरिन्स. सो वेन वन ऑर मोर हायड्रोजन ॲटम्स ऑफ द ॲरोमॅटिक कंपाऊंड आर रिप्लेस्ड बाय सिमिलर नंबर ऑफ हॅलोजन ॲटम्स द रिझल्टिंग कंपाऊंड इज कॉल्ड ॲज अ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अरिन्स ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ हॅलो अरिन्स. ओके सो दिस वन इज द इंट्रोडक्शन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्स. नाउ फर्स्ट पॉइंट फ्रॉम दिस टॉपिक इट इज अ क्लासिफिकेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. अथवा क्लासिफिकेशन आपण डिफरंट डिफरंट कन्सेप्ट यूज करून आपण काय करणार आहे, ते क्लासिफिकेशन करणार आहे. सो क्लासिफिकेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, आता हे क्लासिफिकेशन स्टडी करण्यापूर्वी काही बेसिक कन्सेप्ट. ओके सो टाइप ऑफ कार्बन ॲटम, आयदर इट इज अ एस पी हायब्रिडाइज्ड, एस पी टू ऑर एस पी थ्री, हे आपण काय करणार इथं थोडंसं डिस्कस करणार आहे. हे पहा, इफ देर इज अ सिंगल बॉन्डेड कार्बन ॲटम, जर समजा कार्बन हा सिंगल बॉन्डेड असेल, जस्ट लाईक इन इथेन, ओके और जस्ट लाईक इन मिथेन. सिंगल बॉन्डेड जर असेल सपोज कार्बन सिंगल बॉन्डेड, देन इट इज एस पी थ्री हायब्रिडाइज्ड. तर तो कार्बन कसा असतो पहा, येस नाव सी दिस कार्बन इज अ सिंगल बॉन्डेड अँड देअर फोर इट इज एस पी थ्री हायब्रिडाइज्ड. ऑलरेडी हे इलेव्हन्थ मध्ये तुमचं झालेलं आहे, एम आय राईट. नाव सी आता मी इथं काही चेंजेस करतो पहा. सपोज इथं पुढं डबल बॉन्डेड कार्बन आहे, ओके सपोज देर इज अ सी डबल बॉन्ड सी एच टू, ओके इन दिस वे. ओके सो नाव सी इफ देर इज अ डबल बॉन्डेड कार्बन ॲटम देन दिस डबल बॉन्डेड कार्बन ॲटम इट इज एस पी टू हायब्रिडाइज्ड. त्याचं हायब्रिडेशन कसं असेल पहा, एस पी टू. ओके सो सिंगल बॉन्डेड कार्बन असेल तर त्या कार्बनचं हायब्रिडेशन कसं असेल, फॉर सिंगल बॉन्डेड एस पी थ्री, फॉर डबल बॉन्डेड एस पी टू. ओके नाव सी वन मोर एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल ॲसिटिलिन सी एच ट्रिपल बॉन्ड सी एच. ओके ॲसिटिलिन ऑर इथाईन हा कोणता कंपाऊंड आहे, इट इज इथाईन ऑर ॲसिटिलिन. नाव सी इन दिस केस दिस वन इज द देर इज अ ट्रिपल बॉन्डेड कार्बन. सो दीज टू कार्बन्स आर ट्रिपल बॉन्डेड कार्बन अँड दे अंडर गो विच हायब्रिडेशन, एस पी हायब्रिडेशन. ओके सो क्लासिफिकेशन ऑफ कार्बन, बरोबर आहे की नाही, इथं मी कार्बनचं क्लासिफिकेशन करतोय पहा, इन टू एस पी, एस पी टू अँड एस पी थ्री, येते लक्षामध्ये. सो सिंगल बॉन्डेड कार्बन इट इज अ एस पी थ्री हायब्रिड कार्बन, डबल बॉन्डेड कार्बन इट इज अ एस पी टू हायब्रिड कार्बन अँड ट्रिपल बॉन्डेड कार्बन इट इज अ एस पी हायब्रिडाइज्ड कार्बन. आता पहा इथं या स्लाइडवरती इथं मी काही एक्झाम्पल्स प्रोव्हाइड केलेत, हे एक्झाम्पल्स तुम्ही पाहून घ्या. ओके किंवा तुम्ही याचं स्क्रीनशॉट घेऊ शकता, तुम्ही नंतर हे ऑब्झर्व करू शकता. आता आपण स्टार्ट करूया क्लासिफिकेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. हा बेसिक कन्सेप्ट अगोदर मी डिस्कस केला. नाउ
Now, classification of halogen derivative. Okay, so halogen derivatives are generally classified into two types. So first type, on the basis of hydrocarbon skeleton. Now see, on the basis of hydrocarbon skeleton to which halogen atom is bonded, the halogen derivatives are classified as a haloalkanes, haloalkenes, haloalkynes and haloarenes. ओके आता हे इन डीप आपण डिस्कस करणारच आहे. जस्ट हा फर्स्ट टाइप आहे. नाउ सी सेकंड टाइप. ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ हॅलोजन एटम्स हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज आर क्लासिफाइड एज अ मोनो डाय ट्राय और पॉली हॅलोजन एटम्स. म्हणजे क्रायटेरिया पहा कसा आहे. इथं ऑन द बेसिस ऑफ हायड्रोकार्बन स्केलेटन आहे ए मध्ये आणि बी टाइप मध्ये पहा ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ हॅलोजन एटम्स. आता हे जे क्लासिफाय केलंय हे थोडंसं आपण डीप मध्ये स्टडी करूया. ओके नाउ सी ऑन द बेसिस ऑफ हायड्रोकार्बन स्केलेटन. ओके हायड्रोकार्बनचं स्केलेटन कोणत्या टाइपचं आहे पहा. त्याच्यावरती पहा फर्स्ट टाइप इट इज अ हॅलो अल्केन्स. आता पहा मी हे टाइप्स मी थोडेसे एक्सप्लेन करतो. येस विच वन इज द फर्स्ट टाइप. इट इज अ हॅलो अल्केन्स. आता पहा याच्या टायटल मध्ये याच्या नेम्स मध्येच तुम्हाला कन्सेप्ट समजून जाईल. इट इज अ हॅलो अल्केन्स. म्हणजे पहा पॅरेंट कंपाऊंड कोणता आहे अल्केन आहे. अल्केन गॉट इट. पॅरेंट कंपाऊंड इज अल्केन. फॉर एक्झाम्पल सी एच थ्री कोणता कंपाऊंड आहे पहा इथेन. आता या इथेनचा मी काय करतो पहा इथेनचा वन हायड्रोजन इथं मी रिप्लेस करतो हॅलोजन. म्हणजे हा सी एच टू होईल आणि हा इथं समजा क्लोरीन आहे. हा हॅलो अल्केन बरोबर आहे की नाही. हॅलो अल्केन म्हणजे काय. या केस मध्ये आपण काय केलं अल्केनचा वन हायड्रोजन हॅलोजन न रिप्लेस केला. सो वन हायड्रोजन ऑफ द अल्केन इज रिप्लेस्ड बाय वन हॅलोजन ऍटम अँड देअरफोर इट इज अ हॅलो अल्केन. बरोबर आहे. आपण याचं नॉमिनिक्लेचर नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहणारच आहे. समजा नॉमिनिक्लेचर जर फाइंड आउट करायचं असतं तर हे नॉमिनिक्लेचर इथं आपल्याला काय मिळालं असतं. येस इट इज अ क्लोरो इथेन. बरोबर का. हॅलो अल्केन क्लोरो इथेन. सो दिस वन इज द फर्स्ट टाइप. देन इथं सेकंड टाइप कोणता प्रोव्हाइड केलाय पहा. येस इट इज अ हॅलो अल्किन. सो सेकंड टाइप. येस हॅलो अल्किन. आता पहा अल्किनचं आपण टू कार्बनचं एक्झाम्पल पुन्हा कन्सिडर करूया पहा. येस इट इज अ सी एच टू डबल बॉन्ड सी एच टू. ओके एम आय राईट. आता मी इथे काय करतो सी एच टू डबल बॉन्ड सी एच टू हा मी यातला एक हायड्रोजन इथे मी स्प्लिट करतो. पहा हा हायड्रोजन स्प्लिट केला तर इथे काय मिळेल सी एच टू डबल बॉन्ड सी एच सिंगल बॉन्ड एच. आता हा जो हायड्रोजन आहे हा सपोज मी ब्रोमिन या हॅलोजनने रिप्लेस करतो. येस विच बाय युझिंग ब्रोमिन. सो इथं ब्रोमिनने मी रिप्लेस केला. पहा आता इथं जो कंपाऊंड फॉर्म झाला हा कशाचा डेरिव्हेटिव्ह आहे. हा अल्किनचा डेरिव्हेटिव्ह आहे. कशाचा इथिनचा. एम आय राईट. सो इट इज अ हॅलो अल्किन. याचं नॉमिनिक्लेचर कसं मिळेल ब्रोमो इथिन. ते नॉमिनिक्लेचर आपण नॉमिनिक्लेचरच्या कन्सेप्ट मध्ये स्टडी करणारच आहे. जस्ट आपण एक्झाम्पल पाहतोय इट इज अ हॅलो अल्किन इट इज अ ब्रोमो इथिन. देन नेक्स्ट थर्ड टाइप पहा कोणता आहे हॅलो अल्काइन. सो दिस वन इज द थर्ड टाइप दॅट इज हॅलो अल्काइन. ओके आता पहा हॅलो अल्काइन म्हणजे सिम्पल असणार आहे. बरोबर पॅरेंट कंपाऊंड कोणता असेल अल्काइन. मग आपण इथं कन्सिडर करूया ऍसिटिलिन. सो सी एच ट्रिपल बॉन्ड सी एच दिस वन इज द अल्काइन. हा झाला अल्काइन. या अल्काइन मधील हा जो हायड्रोजन आहे हा हायड्रोजन सपोज मी रिप्लेस करतो हॅलोजन न कोणत्या आयोडिन ने रिप्लेस करतो. सपोज आयोडिन. सो नाउ सी इट इज रिप्लेस्ड बाय आयोडिन. आता पहा हा कोणता कंपाऊंड फॉर्म झाला इट इज अ हॅलो अल्काइन. बरोबर इट इज अ आयडो इथाइन. सो दिस वन इज द थर्ड टाइप दॅट इज अ हॅलो अल्काइन. नाउ फोर्थ इट इज अ हॅलो अरिन. पहा फोर्थ टाइप कोणता आहे इट इज अ हॅलो अरिन. ओके आता पहा हॅलो अरिन हा जो फोर्थ टाइप आहे
सिंपल आहे. अगेन हॅलो मीन्स हॅलोजन, अरिन मीन्स काय असतो पहा, अरिन मीन्स ॲरोमॅटिक कंपाऊंड. आता मी इथं ॲरोमॅटिक कंपाऊंड कन्सिडर करतो पहा, बेन्झिन. ओके, हा जो बेन्झिन आहे या बेन्झिनचा हायड्रोजन, आता इथं ऍक्च्युली प्रत्येक कार्बनला हायड्रोजन्स असतात, बरोबर आहे. हे पहा, इथं इथं प्रत्येक कार्बनला हायड्रोजन्स असणार आहेत, पण आपण ते जनरली काय करतो, जनरली आपण ते स्प्लिट करत नाही, बरोबर आहे की नाही. जेवढे आवश्यक हायड्रोजन स्प्लिट करायचे आहेत तेवढेच आपण काय करतो, स्प्लिट करतो. आता हा बेन्झिनचा हायड्रोजन सपोज मी रिप्लेस करतो क्लोरीन. ओके, सो दिस वन इज द क्लोरोबेन्झिन. ओके, सो दिस वन इज द क्लासिफिकेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्स ऑन द बेसिस ऑफ हायड्रोकार्बन स्केलेटन. इथं जे हायड्रोकार्बन आहे त्या हायड्रोकार्बनचं स्केलेटन कोणतं आहे, आयदर इट इज अ अल्केन, आयदर इट इज अ अल्किन, आयदर इट इज अ अल्काइन, और आयदर इट इज अ अरिन. सो डिपेंडिंग ऑन दिस हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्स क्लासिफाइड इन टू दिस फोर टाइप्स. ओके, सो दिस वन इज द फर्स्ट. नाउ क्लासिफिकेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्स ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ हॅलोजन ऍटम्स. हा खूप सिंपल कन्सेप्ट आहे, क्लासिफिकेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्स ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ हॅलोजन ऍटम्स. ओके, नाउ सी, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्स आर क्लासिफाइड इन टू मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्स, डाय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्स, ट्राय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्स अँड पॉली हॅलोजन कंपाऊंड्स. आता यातला फर्स्ट आपण एक्सप्लेन करूया, मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. फॉर एक्झाम्पल पाहता इथं मी इथं अल्केन कन्सिडर करतो CH3, CH2, CH2, H. पहा हाऊ मेनी कार्बन्स आर देअर, थ्री कार्बन्स आर देअर. मग थ्री कार्बनचा अल्केन कोणता असतो, थ्री कार्बनचा अल्केन असतो प्रोपेन. एम आय राईट, बरोबर का. पहा हा प्रोपेनचा इथला वन हायड्रोजन मी रिप्लेस करतोय पहा हॅलोजन. सपोज इट इज रिप्लेस्ड बाय, येस इट इज रिप्लेस्ड बाय ब्रोमिन. हा मी रिप्लेस केला ब्रोमिन. सो हाऊ मेनी हॅलोजन्स आर देअर, ओनली वन हॅलोजन इज देअर. कोणता हॅलोजन आहे, ब्रोमिन इज द हॅलोजन, ब्रोमिन हा हॅलोजन आहे. सो देअरफोर इट इज अ मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन. येस, अल्केनचा हा कोणता डेरिव्हेटिव्ह आहे, मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन. कोणता अल्केन आहे, इट इज अ प्रोपेन, बरोबर. ओके, देन सेकंड टाइप पहा, येस नाउ सी सेकंड टाइप, इट इज अ डाय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. ओके, डाय मीन्स टू, तुम्हाला माहिती आहे डाय मीन्स काय असतं, टू. ओके, पुन्हा पाहता इथं मी प्रोपेन या प्रकारे रिप्रेझेंट करतो, CH3, CH, H, देन CH2, H, बरोबर आहे. ऍक्च्युली हा प्रोपेनच आहे, ऍक्च्युली हा काय आहे, CH3, CH2, CH3. आता या प्रोपेन मध्ये मी इथं काय करतो पहा, येस दीज टू हायड्रोजन्स, ओके दीज टू हायड्रोजन्स आर रिप्लेस्ड बाय टू हॅलोजन ऍटम्स. आता सपोज मी हे टू हायड्रोजन रिप्लेस करतोय टू क्लोरिन्स न, तर पहा तुम्हाला इथे स्ट्रक्चर कसं मिळेल. येस, इथे मी रिप्लेस करतो पहा टू क्लोरिन्स न, सो इथं क्लोरिन आणि इथं क्लोरिन. सो हाऊ मेनी हॅलोजन ऍटम्स आर देअर इन दिस केस, टू हॅलोजन ऍटम्स, वन अँड टू, अँड देअर फोर इट इज अ डाय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. येते लक्षात मध्ये, मोनो मीन्स वन, डाय मीन्स टू. इन द सेम वे ट्राय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय मिळेल, थ्री हायड्रोजन्स आर रिप्लेस्ड बाय थ्री हॅलोजन ऍटम्स. सो ट्राय मीन्स थ्री हॅलोजन्स आर देअर, इट इज अ ट्राय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, बरोबर. पाहता ट्राय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, येस. नेक्स्ट, सो थर्ड टाइप ट्राय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. सो मी डिरेक्टली स्ट्रक्चर रिप्रेझेंट करतो पहा, CH2 CL, येस CH CL, अगेन CH2 CL. नाउ सी हाऊ मेनी हॅलोजन ऍटम्स आर देअर, सो 1, 2 अँड 3. सो देअरफोर इट इज अ ट्राय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. कन्सेप्ट लक्षात येतो का पहा, मोनो मीन्स वन, डाय मीन्स टू, अँड ट्राय मीन्स थ्री. व्हेरी सिंपल कन्सेप्ट. ओके, नाऊ हिअर वन मोर एक्झाम्पल, दॅट इज अ पॉली. आता पहा पॉलीचं एक्झाम्पल पहा, फोर टाइप पॉली पहा. मोर दॅन थ्री जर असतील हॅलोजन्स तर आपण त्याला कन्सिडर करतो पॉली. सो CH2 CL, देन CH CL, देन CH, सॉरी हिअर मस्ट बी
CH, not CH2. So this one is the CHCl, then CHCl, then now suppose here is a CH2Cl. So this one is the polyhalogen derivative. So what is mean by poly? Poly means many. Poly means many. Many halogens are there. So this one is the classification of halogen derivative depending on number of halogen atoms. That is into monohalogen derivatives, dihalogen derivatives, trihalogen derivatives or polyhalogen compounds. Now, आता पहा याचेच काही एक्झाम्पल्स मी इथे प्रोव्हाइड करतो. पहा येस पहा मोनो हॅलो अल्किन्स इथं पहा वन हॅलोजन इज देअर सो मोनो हॅलो अल्केन. ओके नाउ सी टू हॅलोजन्स आर देअर सो इट इज अ डाय हॅलो अल्केन. नाउ इन द थर्ड एक्झाम्पल पहा एक्स एक्स अँड एक्स हाऊ मेनी हॅलोजन्स थ्री हॅलोजन्स ट्राय हॅलो अल्केन. बरोबर आहे. आता पहा हा हॅलो अरिन आहे सो वन हॅलोजन इज देअर सो मोनो हॅलो अरिन. नाउ टू हॅलोजन्स आर देअर डाय हॅलो अरिन. अरिन मीन्स ॲरोमॅटिक कंपाऊंड. बरोबर आहे का. देन थ्री हॅलोजन्स आर देअर ट्राय हॅलो अरिन. सो दिस वन इज द क्लासिफिकेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह डिपेंडिंग ऑन नंबर ऑफ हॅलोजन ॲटम्स. सो व्हेरी सिंपल क्लासिफिकेशन. नाउ आफ्टर दिस वी आर गोइंग टू स्टार्ट अ न्यू कन्सेप्ट classification of monohalogen derivatives. Before that we must study the classification of carbon into primary, secondary and tertiary carbon. Actually हा 11th chemistry मध्ये झालेला concept आहे. पहा कोणता concept आहे classification of yes classification of carbon. Carbon चं classification करतोय आपण. पहा classification of carbon into primary, secondary and tertiary carbon. ओके व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट. खूप इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे. पहा आपण हा कन्सेप्ट स्टार्ट करतोय. सो पहा कार्बन्स आर क्लासिफाईड इन टू प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी अँड क्वॉटरनरी कार्बन. आता हे क्लासिफिकेशन कशावरती डिपेंड असतं. पहा इन दिस केस आपण पहा कोणता कार्बन स्टडी करतोय. येस दिस कार्बन. हा कार्बन स्टडी करतो. टू दिस कार्बन मॅक्सिमम हाऊ मेनी कार्बन्स आर डायरेक्टली लिंक्ड. येस टू दिस कार्बन मॅक्सिमम वन मोअर कार्बन इज डायरेक्टली लिंक. पहा याला एकच कार्बन डायरेक्टली लिंक झालाय. कोणता आहे लिंक झालेला कार्बन. पहा मी अंडरलाईन करतो त्याला. येस दिस वन इज द कार्बन विच इज डायरेक्टली लिंक. आपण ज्या कार्बनचं नेचर स्टडी करतोय त्या कार्बनला पहा मी सर्कल प्रोव्हाइड केलंय. म्हणजे आपण कोणत्या कार्बनचं नेचर स्टडी करतोय या कार्बनचं. सो द कार्बन टू विच डायरेक्टली वन मॅक्सिमम डायरेक्टली वन मोअर कार्बन इज लिंक. मॅक्सिमम म्हणतोय मॅक्सिमम वन मोअर कार्बन. म्हणजे मिनिमम कार्बन नसला तरीही चालेल. ओके दिस कार्बन इज कॉल्ड ॲज अ प्रायमरी कार्बन ॲटम. पहा प्रायमरीसाठी सिम्बॉल कोणता असतो. पहा वन रेस टू झिरो. येस प्रायमरीचा सिम्बॉल कोणता आहे वन रेस टू झिरो. सो द कार्बन टू विच मॅक्सिमम वन मोअर कार्बन ॲटम इज डायरेक्टली लिंक दिस कार्बन इज कॉल्ड ॲज अ प्रायमरी कार्बन ॲटम. ओके आता पहा सेकंड केस मध्ये पहा आपण कोणता कार्बन स्टडी करतोय. येस मी त्याला सर्कल प्रोव्हाइड केलंय. पहा बरोबर. म्हणजे कोणता कार्बन स्टडी करतोय आपण. हा कार्बन स्टडी करतोय. आता या कार्बनला डायरेक्टली किती कार्बन लिंक झाले. पहा येस दिस वन इज द कार्बन. मी अंडरलाईन केलं. पहा त्याला अगेन वन मोर कार्बन. दिस वन इज द कार्बन. हे टू कार्बन्स काय झाले डायरेक्टली लिंक झाले ज्या कार्बनचं नेचर आपण स्टडी करतोय. सो द कार्बन टू विच टू कार्बन ॲटम्स आर डायरेक्टली लिंक. असा कार्बन की ज्या कार्बनला टू कार्बन डायरेक्टली लिंक झालेत दॅट कार्बन इज कॉल्ड ॲज अ सेकंडरी कार्बन ॲटम. त्या कार्बनला आपण काय म्हणतोय इट इज अ सेकंडरी कार्बन ॲटम. सो प्रायमरी मीन्स द कार्बन टू विच मॅक्सिमम वन मोर कार्बन इज लिंक. सेकंडरी मीन्स द कार्बन टू विच टू मोर कार्बन्स आर डायरेक्टली लिंक. नाऊ टर्शरी. आता पहा टर्शरी मध्ये पहा या कार्बनचं नेचर आपण स्टडी करूया. येस कार्बनची व्हॅलन्सी फोर असते तुम्हाला माहिती आहे. बरोबर. पाहता इथं हा जो कार्बन आहे की ज्याला मी सर्कल प्रोव्हाइड केलं म्हणजे जो ज्या कार्बनचा नेचर आपण स्टडी करणार आहे. बरोबर आहे. त्या कार्बनला पहा डायरेक्टली किती कार्बन लिंक झालेत. हा फर्स्ट देन सेकंड देन थर्ड. सो थ्री मोर कार्बन ॲटम्स आर डायरेक्टली लिंक अँड देअरफोर दिस कार्बन इज कॉल्ड ॲज अ टर्शरी कार्बन ॲटम. ओके सो टर्शरी. टर्शरी मीन्स द कार्बन टू विच
directly three more carbon atoms are linked. It is called as a tertiary carbon atom. So primary ha type apun complete kela, secondary ha type apun complete kela, then tertiary complete kela, now quaternary. ओके आता पहा इथं आपण पहा ज्या कार्बनला मी सर्कल प्रोव्हाइड करतोय त्या कार्बनचं नेचर आपण स्टडी करणार आहे. आता या कार्बनला डायरेक्टली किती कार्बन लिंक झाले आपण चेक करूया. पहा दिस वन इज द फर्स्ट, देन दिस वन इज द सेकंड, देन दिस वन इज द थर्ड, अँड देन दिस वन इज द फोर्थ. सो कार्बन टू विच फोर मोर कार्बन ऍटम्स आर डायरेक्टली लिंक्ड इट इज कॉल्ड ऍज अ क्वॉटर्नरी कार्बन ऍटम. So this one is the classification of carbon into primary, secondary, tertiary and quaternary. Okay. हा basic concept है, already 11th मध्ये झालेला आहे. पण आता पुढे क्लासिफिकेशन साठी हा रिक्वायर्ड होता म्हणून मी काय केलं इथं पुन्हा एक वेळा एक्सप्लेन केला. नाउ सी डिपेंडिंग ऑन दिस क्लासिफिकेशन, आता हे जे क्लासिफिकेशन आपण केलं क्लासिफिकेशन ऑफ कार्बन इंटू प्रायमरी सेकंडरी अँड टर्शरी, इथं मी तुमच्यासाठी काही एक्झाम्पल्स प्रोव्हाइड केलेत. या एक्झाम्पल मध्ये इथे जे एक्झाम्पल आहे याच्यामध्ये जे काही नंबर ऑफ कार्बन आहेत, टोटल कार्बन पहा किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 कार्बन्स आहेत. आउट ऑफ दिस 8 कार्बन विच कार्बन इज प्रायमरी, विच वन इज सेकंडरी, विच वन इज टर्शरी अँड विच वन इज क्वॉटर्नरी हे प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या, तुम्ही याची प्रॅक्टिस करा. मी ऑलरेडी कन्सेप्ट एक्सप्लेन केलेला आहे. नाउ वन मोर एक्झाम्पल, आणखी एक एक्झाम्पल पहा मी इथे प्रोव्हाइड केलंय की ज्यामध्ये कार्बन्स क्लासिफाय केलेत इंटू प्रायमरी सेकंडरी टर्शरी अँड क्वॉटर्नरी. ओके सो बेसिक कन्सेप्ट आहे बट इम्पॉर्टंट आहे. नाउ क्लासिफिकेशन ऑफ मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह और क्लासिफिकेशन ऑफ मोनो हॅलोजन कंपाउंड. ओके आता पहा फर्स्ट टाइप ऑफ क्लासिफिकेशन, क्लासिफिकेशन ऑफ अल्किल हॅलाइड और हॅलो अल्केन्स इंटू प्राइमरी सेकंडरी अँड टर्शरी. पहा क्लासिफिकेशन आपण कसं करणार आहे, येस इंटू प्राइमरी देन इंटू सेकंडरी, दॅट इज अ प्रायमरी अल्किल हॅलाइड, सेकंडरी अल्किल हॅलाइड अँड टर्शरी अल्किल हॅलाइड. ओके सो नाउ सी फर्स्ट फर्स्ट टाइप इज अ प्रायमरी अल्किल हॅलाइड. आता इथं कोणत्या कार्बनचं नेचर स्टडी करायचं हे इम्पॉर्टंट आहे. पहा ओके पहा आपण इथं कोणत्या कार्बनचं नेचर स्टडी करणार, कार्बन टू विच हॅलोजन इज अटॅच, अशा कार्बनचं नेचर आपण स्टडी करणार. पहा की जो कार्बन हॅलोजनला अटॅच झालाय किंवा ज्या कार्बनला हॅलोजन अटॅच झालेला आहे. सो कार्बन टू विच हॅलोजन इज अटॅच, ज्या कार्बनला हॅलोजन अटॅच झालेला आहे अशा कार्बनचं नेचर इथं आपण स्टडी करणार आहे. आता पहा हा जो कार्बन आहे या कार्बनला डिरेक्टली किती वर कार्बन अटॅच झाले, डिरेक्टली वन कार्बन अटॅच झालाय. हा अल्किल ग्रुप म्हणजे काय असतो, याच्यामध्ये कार्बन असतो. बरोबर आहे, अल्किल ग्रुप म्हणजे ऍक्च्युअली काय असतो, याच्यामध्ये कार्बन असतो. सो आता या कार्बनचं नेचर कसं आहे, या कार्बनचं नेचर आहे प्रायमरी. प्रायमरीसाठी आपण कोणता सिम्बॉल यूज करतो, 1:0. बरोबर आहे, अँड देअर फोर दिस अल्किल हॅलाइड इज कॉल्ड ऍज अ प्रायमरी अल्किल हॅलाइड. या अल्किल हॅलाइडला आपण काय म्हणतोय, प्रायमरी अल्किल हॅलाइड. सो डिफाईन जर करायचं असेल तर आपण कशा प्रकारे डिफाईन करणार. पहा अल्किल हॅलाइड इन विच हॅलोजन ऍटम इफ इट इज अटॅच्ड टू प्रायमरी कार्बन ऍटम, अल्किल हॅलाइड इन विच हॅलोजन ऍटम इफ इट इज अटॅच टू प्रायमरी कार्बन ऍटम, देन दिस अल्किल हॅलाइड इज कॉल्ड ऍज अ प्रायमरी अल्किल हॅलाइड. तर त्या अल्किल हॅलाइडला आपण काय म्हणतोय, प्रायमरी अल्किल हॅलाइड. गॉट इट? सो दिस वन इज द प्रायमरी अल्किल हॅलाइड. हा झाला फर्स्ट टाइप. ओके पहा कोणत्या कार्बनचं नेचर स्टडी करायचं, दॅट इज इम्पॉर्टंट. ओके सो द कार्बन टू विच हॅलोजन इज अटॅच, येस आपण कोणत्या कार्बनचं नेचर स्टडी करायला चाललोय, द कार्बन टू विच हॅलोजन इज अटॅच. ओके नाउ सी इन दिस केस वन्स अगेन हॅलोजन कोणत्या कार्बनला लिंक झालाय, ज्या कार्बनला हॅलोजन कोणत्या कार्बनला लिंक झालाय, हॅलोजन हा प्रायमरी कार्बनला लिंक झालाय. गॉट इट? अँड देअर फोर इट इज अ प्रायमरी अल्किल हॅलाइड. सो दिस वन इज द फर्स्ट टाइप. नाउ सेकंड टाइप, सेकंड टाइप कोणता आहे पहा, सेकंडरी अल्किल हॅलाइड. वन्स अगेन आपण कोणत्या कार्बनचं नेचर स्टडी करणार, पहा येस आपण कोणत्या कार्बनचं नेचर स्टडी करणार, पहा या कार्बनचं नेचर आपण स्टडी करणार. ओके
सो वाय दिस कार्बन, हाच कार्बन का स्टडी करायचा, बिकॉज याला हॅलोजन डायरेक्टली लिंक झालाय. आपण कोणत्या कार्बनचा नेचर स्टडी करत असतो, कार्बन टू विच हॅलोजन इज अटॅच. एक्स म्हणजे काय आहे, एक्स इज द सिम्बॉल ऑफ हॅलोजन. हा एक्स हा हॅलोजनचा सिम्बॉल आहे, बरोबर. आता पहा, ज्या कार्बनचं नेचर आपण स्टडी करणार आहे त्या कार्बनला डिरेक्टली किती कार्बन लिंक झालेत पहा. मी अंडरलाईन करतो, पहा हा फर्स्ट अल्किल ग्रुप आहे, हा सेकंड अल्किल ग्रुप आहे. अल्किल ग्रुप म्हणजेच काय असतो, अल्किल ग्रुप मध्ये कार्बन असतो. म्हणजे ज्या कार्बनचं नेचर इथं आपण स्टडी करणार आहे त्या कार्बनला डिरेक्टली किती कार्बन लिंक झाले, डिरेक्टली टू मोर कार्बन लिंक झाले, टू मोर. अँड देअरफोर या कार्बनचं नेचर कसं आहे, दिस कार्बन इट इज हॅव्हिंग अ सेकंडरी नेचर. हा कार्बन कसा आहे, सेकंडरी. आणि म्हणून अल्किल हॅलाइड कसा असेल, सेकंडरी अल्किल हॅलाइड. सो अल्किल हॅलाइड इन विच हॅलोजन ऍटम इट इज अटॅच्ड टू सेकंडरी कार्बन ऍटम, दिस अल्किल हॅलाइड इज कॉल्ड ऍज अ सेकंडरी अल्किल हॅलाइड. ओके, व्हेरी सिम्पल कन्सेप्ट. हॅलोजन कोणत्या कार्बनला अटॅच झाला हे स्टडी करायचं. आयदर इट इज अटॅच टू प्रायमरी कार्बन, और आयदर इट इज अटॅच टू सेकंडरी कार्बन, और आयदर इट इज अटॅच टू टर्शियरी कार्बन. ओके, देन नेक्स्ट टाइप, नेक्स्ट टाइप इज टर्शरी अल्किल हॅलाइड. सो वन्स अगेन पहा, कोणत्या कार्बनचं नेचर आपण स्टडी करणार, येस दिस कार्बन. पहा हा कार्बन, द कार्बन टू विच हॅलोजन इज अटॅच, ज्या कार्बनला हॅलोजन अटॅच झालाय त्या कार्बनचं नेचर आपण काय करतो, स्टडी करतोय. आता पुन्हा एक वेळा चेक करा, ज्या कार्बनला हॅलोजन अटॅच झालाय त्या कार्बनला डिरेक्टली किती बरं कार्बन लिंक झाले आहेत. पहा हा फर्स्ट, देन हा सेकंड, देन हा थर्ड. सो थ्री मोर कार्बन आयटम्स आर डायरेक्टली लिंक. म्हणजे ज्या कार्बनचं नेचर इथं आपण स्टडी करणार आहे त्या कार्बनचं नेचर काय असेल, टर्शरी, बिकॉज थ्री मोर कार्बन आयटम्स आर डायरेक्टली लिंक अँड देअरफोर इट इज टर्शरी. हा कार्बन कसा आहे, टर्शरी. सो देअरफोर दिस वन इज द टर्शरी अल्किल हॅलाइड. वाय दिस वन इज द टर्शरी अल्किल हॅलाइड, बिकॉज हॅलोजन ऍटम इट इज अटॅच टू टर्शरी कार्बन ऍटम अँड देअरफोर दिस अल्किल हॅलाइड इज कॉल्ड ऍज अ टर्शरी अल्किल हॅलाइड. नाउ सी वन्स अगेन, डिपेंडिंग ऑन द नेचर ऑफ हॅलोजन टू विच कार्बन इज अटॅच, और डिपेंडिंग अपॉन द नेचर ऑफ कार्बन टू विच हॅलोजन इज अटॅच, इट इज क्लासिफाइड इन टू थ्री टाइप्स, प्राइमरी, सेकेंडरी अँड टर्शरी. सो इफ हॅलोजन इट इज अटॅच टू प्रायमरी कार्बन ऍटम, देन गिवन अल्किल हॅलाइड इज अ प्रायमरी अल्किल हॅलाइड. इफ हॅलोजन ऍटम इट इज अटॅच टू सेकंडरी कार्बन ऍटम, देन गिवन अल्किल हॅलाइड इज अ सेकंडरी अल्किल हॅलाइड. इफ हॅलोजन ऍटम इट इज अटॅच टू टर्शरी कार्बन ऍटम, देन गिवन अल्किल हॅलाइड इज अ टर्शरी अल्किल हॅलाइड. सो दिस वन इज द फर्स्ट टाइप, क्लासिफिकेशन ऑफ अ मोनोहॅलोजन कंपाउंड इन टू प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शरी. नाऊ आफ्टर दिस क्लासिफिकेशन नेक्स्ट वन इज अ अलिलिक हॅलाइड्स. आता हे अलिलिक म्हणजे काय प्रकारे पहा, अलिलिक मी इथं एक स्ट्रक्चर, पुन्हा हे स्ट्रक्चर मी इथं स्प्लिट करतो. पहा दिस वन इज सी एच टू, देन दिस वन इज डबल बॉन्ड सी एच, देन सिंगल बॉन्ड सी एच टू अँड देन सिंगल बॉन्ड एक्स. आता याच्यामध्ये जे कार्बन्स आहेत त्यांना आपण क्लासिफाय करूया इन टू एस पी, एस पी टू और एस पी थ्री जे काय असेल ते. नाऊ सी, हा डबल बॉन्डेड कार्बन आहे, एम आय राईट, हा डबल बॉन्डेड कार्बन आहे, अगेन हा डबल बॉन्डेड कार्बन आहे. ओके, डबल बॉन्डेड कार्बनचं हायब्रिडेशन काय असतं, एस पी टू. नाऊ सी, दिस वन इज द सिंगल बॉन्डेड कार्बन, सिंगल बॉन्डेड कार्बनचं हायब्रिडेशन काय असतं, एस पी. ओके, आता हा जो डबल बॉन्डेड कार्बन आहे पहा, या डबल बॉन्डेड कार्बनला काय म्हणतात पहा, इट इज कॉल्ड ऍज अ अलिलिक कार्बन, सॉरी नॉट अलिलिक, इट इज अ विनिलिक कार्बन, इट इज कॉल्ड ऍज अ विनिलिक कार्बन, इट इज अ विनिलिक कार्बन. अँड सिंगल बॉन्डेड कार्बन विच इज नेक्स्ट टू डबल बॉन्डेड कार्बन. Now see, once again, single bonded carbon which is next to double bonded carbon. Okay, आता single bonded म्हणजे पहा, इथं बाय मिस्टेक मी एस पी असं म्हटलं, पहा हे हायब्रिडेशन एस पी थ्री आहे. ओके, इथं मी या कार्बनला बाय मिस्टेक एस पी म्हटलं होतं, सिंगल बॉन्डेड कार्बनचं हायब्रिडेशन काय असतं, एस पी थ्री. ओके, सो एस पी थ्री हायब्रिड कार्बन पहा,
sp3 हाइब्रिड कार्बन आहे, sp3 हाइब्रिड कार्बन विच इज नेक्स्ट टू sp2 हाइब्रिड कार्बन, मीन्स सिंगल बॉन्डेड कार्बन विच इज नेक्स्ट टू डबल बॉन्डेड कार्बन, दिस कार्बन इज कॉल्ड एज अलीलिक कार्बन. या कार्बनला आपण काय म्हणतोय, अलीलिक कार्बन. गॉट इट? म्हणजे बघा, आपण इथे काय क्लासिफाय केलं, अलिलिक कार्बन आणि विनिलिक कार्बन क्लासिफाय केला. येस, नाऊ टेल मी वन्स अगेन, विच कार्बन इज विनिलिक? विनिलिक कार्बन कोणता असतो पहा, डबल बॉन्डेड कार्बन आर विनिलिक कार्बन. एम आय राईट? डबल बॉन्डेड कार्बन आर विनिलिक कार्बन. येस. आणि अलिलिक कार्बन कोणता असतो पहा, येस अलिलिक कार्बन. सिंगल बॉन्डेड कार्बन, सिंगल बॉन्डेड म्हणजे कसा, sp3 हायब्रिड, sp3 हायब्रिड कार्बन विच इज नेक्स्ट टू sp2 हायब्रिड कार्बन. बरोबर आहे की नाही? असा सिंगल बॉन्डेड कार्बन, असा sp3 हायब्रिड कार्बन की ज्याच्या नेक्स्ट, ज्याच्या नेबरिंग पोझिशनला कोणता कार्बन असायला पाहिजे, sp2 कार्बन असायला पाहिजे. इट इज कॉल्ड एज अ अलिलिक कार्बन. मी आणखी थोडस पहा एक्सप्लेन करतो पहा. फॉर एक्झाम्पल, सपोज हा डबल बॉन्डेड कार्बन आहे अँड देन हा सिंगल बॉन्डेड कार्बन आहे. ओके, नाऊ सी हियर, पहा कार्बनची बॅलन्सी 4 मेंटेन झाली का, पहा कार्बन मस्ट हॅव 4 बॉन्ड. आता मला सांगा, हा जो कार्बन आहे हा कसा आहे, sp2, कारण हा डबल बॉन्डेड आहे. बरोबर, हा सिंगल बॉन्डेड आहे, सिंगल बॉन्डेड आहे म्हणजे याचं हायब्रिडेशन काय असणार आहे, sp3 सिंगल बॉन्डेड आहे. ओके, इट इज अ sp3. आता पहा, हा जो sp3 कार्बन आहे, सिंगल बॉन्डेड कार्बन, दॅट इज अ sp3 कार्बन, विच इज नेक्स्ट टू, विच इज ऍडजेसंट टू sp2 कार्बन, की जो sp2 कार्बनच्या ऍडजेसंट आहे, डबल बॉन्डेड कार्बनच्या नेबरिंग पोझिशनला आहे, दिस कार्बन इज कॉल्ड ॲज अ अलिलिक कार्बन. या कार्बनला आपण काय म्हणतोय, अलिलिक कार्बन. बरोबर, आणि या अलिलिक कार्बनला जर सपोज डिरेक्टली हॅलोजन अटॅच झालेला असेल, सो दिस वन इज द हॅलोजन, हा हॅलोजन आहे. इफ हॅलोजन इट इज अटॅच टू अलिलिक कार्बन, देन दिस टाइप ऑफ मोनोहॅलोजन कंपाउंड आर कॉल्ड एज अलिलिक हॅलाइड्स. तर आपण याला काय म्हणतोय, अलिलिक हॅलाइड्स. कन्सेप्ट लक्षात येतोय का, पहा दिस वन इज द अलिलिक हॅलाइड्स. ओके, नाऊ वन मोर एक्झाम्पल, मी आणखी एक एक्झाम्पल एक्सप्लेन करतो पहा. येस, वन्स अगेन पाहता हे एक्झाम्पल आपण इथं एक्सप्लेन करूया. येस, दिस वन इज द हॅलोजन. ओके, नाऊ हिअर इज अ डबल बॉन्ड. आता इथे एक्झॅक्टली काय प्रकार आहे पाहता, इथं इथं काय असतो, सी एच, इथं काय असतो, सी एच, आणि इथं पहा अगेन हिअर इज अ सी एच. कार्बन मस्ट हॅव 4 बॉन्ड्स, कार्बनला 4 बॉन्ड झाले का पहा. आता इथं हॅलोजन पहा, दिस वन इज द हॅलोजन, हा हॅलोजन आहे. एम आय राईट? दिस वन इज द एक्स मीन्स हॅलोजन. आता इथं आपण काय स्टडी करणार, ज्या कार्बनला हॅलोजन लिंक झालाय त्या कार्बनचं नेचर इथं आपण स्टडी करणार. एम आय राईट? नाऊ सी पहा, कोणत्या कार्बनला हॅलोजन लिंक झाला, या कार्बनला हॅलोजन लिंक झाला. बरोबर, म्हणजे तुम्हाला याचं नेचर स्टडी करायचं आहे. पहा, हा कार्बन सिंगल बॉन्डेड आहे का डबल बॉन्डेड आहे, ऑल बॉन्ड्स आर सिंगल बॉन्ड, सर्व बॉन्ड्स कशा आहेत, सिंगल आहेत, म्हणजे याचं नेचर कसं आहे, हा आहे sp3 हायब्रिड कार्बन. ओके, आता याच्या नेक्स्ट जो कार्बन प्रेझेंट आहे पहा, इथं याच्या नेक्स्ट हा डबल बॉन्डेड कार्बन आहे. डबल बॉन्डेड म्हणजे याचं हायब्रिडेशन काय असणार आहे, इट इज हॅव्हिंग हायब्रिडेशन sp2. बरोबर, आता मला सांगा, इथं या केसमध्ये हा जो सिंगल बॉन्डेड कार्बन आहे पहा, मी हायलाईट करतोय हा पोर्शन, हा जो सिंगल बॉन्डेड कार्बन आहे, सिंगल बॉन्डेड कार्बन मीन्स sp3 हायब्रिड कार्बन विच इज नेक्स्ट टू sp2 हायब्रिड कार्बन मीन्स डबल बॉन्डेड कार्बन, दिस कार्बन इज कॉल्ड ॲज, या कार्बनला आपण काय म्हणतोय, येस व्हेरी गुड, दिस कार्बन इज कॉल्ड ॲज अ अलिलिक कार्बन. या कार्बनला आपण म्हणतोय अलिलिक कार्बन. अँड इफ हॅलोजन इट इज अटॅच टू अलिलिक कार्बन, देन गिवन मोनोहॅलोजन कंपाउंड इज कॉल्ड ॲज अ अलिलिक हॅलाइड. सो इट इज अ अलिलिक हॅलाइड. गॉट इट? कन्सेप्ट लक्षात येतो का पहा. सो इथे काय मेन्शन केलंय पहा, इन अलिलिक हॅलाइड्स हॅलोजन ऍटम इज बॉन्डेड टू
एसपी थ्री हाइब्रिडाइज्ड कार्बन एटम नेक्स्ट टू कार्बन कार्बन डबल बॉन्ड, नेक्स्ट टू कार्बन कार्बन डबल बॉन्ड. सो व्हेरी सिंपल कंसेप्ट. हा हा जो कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे, या कार्बन कार्बन डबल बॉन्डच्या नेक्स्ट जो कार्बन आहे हा कार्बन कसा असायला पाहिजे, एसपी थ्री हायब्रिड असायला पाहिजे. आणि या एसपी थ्री हायब्रिड कार्बनला जो हॅलोजन लिंक झालाय, बरोबर आहे की नाही, त्या कंपाऊंडचं नेचर कसं असणार आहे, अलिलिक हॅलाइड. नाउ नेक्स्ट टाइप बेन्झिलिक हॅलाइड. आता पहा बेन्झिलिक हॅलाइड, ओके पहा इंटरेस्टिंग कन्सेप्ट आहे, अलिलिक अँड बेन्झिलिक. आता पुन्हा इथं पहा या केसमध्ये पहा हे स्ट्रक्चर मी पुन्हा इथं थोडस स्प्लिट करतो, हे स्ट्रक्चर कशा प्रकारचं आहे पहा. सो दिस वन इज द बेन्झिन, हा बेन्झिन आहे. बेन्झिन मीन्स इट इट इज अ ॲरोमॅटिक कंपाऊंड, देन सिंगल बॉन्ड, देन सी एच टू, देन सिंगल बॉन्ड अँड देन एक्स. आता इथं पहा हा एक्स म्हणजे काय, एक्स मीन्स इट इज अ हॅलोजन, ओके. देन हा सिंगल बॉन्डेड कार्बन आहे, सिंगल बॉन्डेड कार्बन मीन्स इट इज अ एस पी थ्री हायब्रिड कार्बन. देन इथं जो कार्बन असणार आहे पहा, इथं जो कार्बन असणार आहे हा कसा असणार आहे, इट इज अ डबल बॉन्डेड कार्बन. डबल बॉन्डेड म्हणजे कसा आहे, एसपी टू, बरोबर आहे की नाही. बट आता जो एसपी टू कार्बन आहे ना, हा ॲरोमॅटिक कंपाऊंड मधला कार्बन आहे. दिस एसपी टू हायब्रिड कार्बन इट इज इन द ॲरोमॅटिक कंपाऊंड. तो कोणत्या कंपाऊंड मधला आहे, ॲरोमॅटिक कंपाऊंड मधला आहे, बरोबर आहे की नाही. म्हणजे ॲरोमॅटिक रिंग आहे, दिस वन इज द ॲरोमॅटिक रिंग. पहा कोणती ॲरोमॅटिक रिंग आहे, येस दिस वन इज द ॲरोमॅटिक रिंग, हे ॲरोमॅटिक रिंग आहे, ओके. आणि पहा आता इथं मग जर असा जर कार्बन असेल, येस सिंगल बॉन्डेड कार्बन, एसपी थ्री हायब्रिड कार्बन, ओके, विच इज नेक्स्ट टू ॲरोमॅटिक रिंग, विच इज नेक्स्ट टू ॲरोमॅटिक रिंग, दिस कार्बन इज कॉल्ड ॲज अ बेन्झिलिक कार्बन. येस विच टाइप ऑफ कार्बन, दिस कार्बन इज कॉल्ड एज अ बेन्झिलिक कार्बन. कोणता कार्बन आहे पहा, बेन्झिलिक कार्बन आहे. एस पी थ्री हायब्रिड कार्बन विच इज प्रेझेंट नेक्स्ट टू ॲरोमॅटिक रिंग, इट इज कॉल्ड एज अ बेन्झिलिक कार्बन. आणि बेन्झिलिक कार्बनला जर सपोज हॅलोजन लिंक झालेला असेल, तर आपण त्या कंपाऊंडला काय म्हणणार पहा, इट इज कॉल्ड एज अ बेन्झिलिक हॅलाइड, इट इज कॉल्ड एज अ बेन्झिलिक हॅलाइड. सो सिंपल कन्सेप्ट, इट इज अ बेन्झिलिक हॅलाइड. So if halogen atom it is attached to benzylic carbon, then the corresponding compound is called as a benzylic halide. Now what is mean by benzylic carbon? Mag benzylic carbon manje apan kay pahile, sp3 hybrid carbon which is present next to aromatic ring, it is called as a benzylic carbon. Then next vinylic halide, mi tumhala kahi vela purvi explain kele hote paha. विनिलिक म्हणजे काय, येस विनिलिक कार्बन मीन्स डबल बॉन्डेड कार्बन, बरोबर आहे. पाहता इथं आपण एक्झाम्पल कन्सिडर करतोय, ओके. नाउ सी दिस वन इज द हॅलोजन, हा हॅलोजन आहे, एक्स मीन्स हॅलोजन, ओके. दिस वन इज डबल बॉन्डेड कार्बन, पहा हे जे डबल बॉन्डेड कार्बन आहेत, या डबल बॉन्डेड कार्बनचं हायब्रिडेशन काय असतं, इट इज अ एसपी टू हायब्रिड कार्बन. And sp2 hybrid carbon, it is called as a vinylic. Yes, it is called as a vinylic carbon. So, if halogen atom, it is attached to sp2 hybrid carbon, means vinylic carbon. Okay, of the aliphatic chain. Paha, chain kashi asala pahije? Aliphatic asala pahije? Barobar ekane? Then it is a vinylic halide. Tar apan tyala kay mhanto? Vinylic halide. ओके सो इट इज अ हॅलो अल्किन, हा हॅलो अल्किन आहे, ओके. नाऊ नेक्स्ट नेक्स्ट टाईप इज अ हॅलो अल्काइन. वन्स अगेन व्हेरी सिंपल एक्झाम्पल, हा आपण डिस्कस केलेला आहे हे टाईप. सो दिस वन इज द अल्काइन, हा अल्काइन आहे. विच अल्काइन, कॉमन नेम इज ॲसिटिलिन, बरोबर, ॲसिटिलिन. अँड आयुपीएसी नेम इज इथाइन, एम आय राईट, बरोबर का. पहा आता इथं जो हायड्रोजन आहे, हा हायड्रोजन मी रिप्लेस करतो सपोज हॅलोजननं, ओके. सो इट इज रिप्लेस्ड बाय हॅलोजन. समजा मी इथं कन्सिडर करतो क्लोरीन, पहा क्लोरीन, ओके. आता पहा
हा जो कार्बन आहे या कार्बनचं नेचर पहा, ट्रिपल बॉन्डेड म्हणजे कोणतं हायब्रिडेशन असतं, ट्रिपल बॉन्डेड म्हणजे एस पी, गॉट इट, इट इज अ एस पी, सो देअरफोर इट इज अ हॅलो अल्काइन, पहा अल्काइनचा डेरिव्हेटिव्ह आहे, इट इज अ हॅलो अल्काइन. सो इफ हॅलोजन ऍटम, येस इफ हॅलोजन ऍटम इट इज बॉन्डेड टू एस पी हायब्रिडाइज्ड कार्बन, एस पी म्हणजे काय, ट्रिपल बॉन्डेड कार्बन, सो दिस वन इज द एस पी. इफ इट इज अटॅच टू एस पी हायब्रिडाइज्ड कार्बन देन इट इज कॉल्ड एज अ हॅलो अल्काइन. ओके, देन नेक्स्ट टाइप, दॅट इज अ लास्ट टाइप, अरिल हॅलाइड्स और हॅलो अरिल्स. व्हेरी सिंपल कन्सेप्ट. इन दिस केस हॅलोजन ऍटम, पहा हा एक्स म्हणजे हॅलोजन आहे, हॅलोजन ऍटम इट इज डायरेक्टली बॉन्डेड टू एस पी टू कार्बन ऑफ द एरोमॅटिक रिंग. पाहता इथं मी हे स्ट्रक्चर पुन्हा थोडस स्प्लिट करतो. ओके, सो दिस वन इज द एरोमॅटिक कंपाउंड, दॅट इज अ बेन्झिन. मी इथं काय करतो पहा, याच्यामध्ये जस्ट वन मिनिट, याच्यामध्ये जे कार्बन्स आहेत ते कार्बन्स मी इथं स्प्लिट करतो, इथे मेन्शन करतो पहा, कार्बन कार्बन अगेन कार्बन, सो दीज आर द कार्बन्स. बरोबर आहे. आता इथं हायड्रोजन्स पण आपण स्प्लिट करू शकतो. ओके, सो दीज आर द हायड्रोजन्स. सो एच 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 एच. आता पहा बेन्झिन मध्ये जे सिक्स कार्बन आहेत ना, ऑल दीज सिक्स कार्बन्स, ऑल दीज सिक्स कार्बन्स आर एस पी टू हायब्रिडाइज्ड. हे सर्व एस पी टू हायब्रिडाइज्ड आहेत. त्याचं रिझन काय, डबल बॉन्डेड कार्बन आहे. सो डबल बॉन्डेड कार्बन म्हटलं की हा हायब्रिडेशन काय आलं, एस पी टू. बरोबर. नाउ सी इन दिस केस हॅलोजन अटॅच्ड टू एस पी टू हायब्रिड कार्बन, पहा हा एस पी टू हायब्रिड कार्बन आहे, एस पी टू हायब्रिड कार्बन ऑफ एरोमॅटिक रिंग. बेन्झिनची रिंग कशी आहे, एरोमॅटिक रिंग आहे, ऑफ एरोमॅटिक रिंग. सो दिस टाइप ऑफ अल्किल हॅलाइड्स और दिस टाइप ऑफ मोनोहॅलोजन कंपाउंड आर कॉल्ड एज अरिल हॅलाइड्स और हॅलो अरिन्स. आता पहा हे रिप्रेझेंट करत असताना अशा प्रकारे पण रिप्रेझेंट करतात. पहा ए आर एक्स, हे ए आर म्हणजे काय, ए आर मीन्स अरिल, दिस ए आर मीन्स विच ग्रुप, अरिल ग्रुप. ओके, अँड एक्स मीन्स हॅलोजन, सो अरिल हॅलाइड. कन्सेप्ट लक्षात येतो का, पहा. सो दिस वन इज द क्लासिफिकेशन ऑफ मोनोहॅलोजन कंपाउंड. पहा मोनोहॅलोजन कंपाउंड चं क्लासिफिकेशन आपण कशा प्रकारे पाहिलं, पहा वन्स अगेन पहा. फर्स्ट क्लासिफिकेशन ऑन डिपेंडिंग ऑन नंबर ऑफ हॅलोजन ऍटम्स इन टू, येस इन टू विच टाइप्स, इन टू प्रायमरी सेकंडरी अँड टर्शरी. हा फर्स्ट टाइप आपण स्टडी केला. देन क्लासिफिकेशन इन टू अलील हॅलाइड्स. ओके, अलील हॅलाइड्स हा पण आपण टाइप स्टडी केला, पहा अलील हॅलाइड्स. देन नेक्स्ट वन इज बेन्झिलिक हॅलाइड. ओके, देन नेक्स्ट वन इज व्हिनिलिक हॅलाइड्स. देन नेक्स्ट वन इज हॅलो अल्काइन. अँड लास्ट वन इज अरिल हॅलाइड्स. सो मोनो हॅलोजन कंपाउंड आर क्लासिफाइड इन टू दीज सिक्स टाइप्स. कोणते कोणते आहेत पहा, वन्स अगेन मोनो हॅलोजन कंपाउंड आर क्लासिफाइड इन टू दीज सिक्स टाइप्स. सो अल्किल हॅलाइड्स इन टू प्रायमरी सेकंडरी टर्शरी, देन अलिल हॅलाइड्स, बेन्झिलिक हॅलाइड्स, व्हिनिलिक हॅलाइड्स, हॅलो अल्काइन्स अँड अरिल हॅलाइड्स. सो दिस वन इज द फर्स्ट लेक्चर फ्रॉम हॅलोजन डेरिव्हेटिव्ह इन विच वी कवर द कन्सेप्ट इंट्रोडक्शन अँड क्लासिफिकेशन ऑफ अल्किल हॅलाइड्स और क्लासिफिकेशन ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्स. ओके, नाउ आफ्टर दिस इन द नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू स्टडी नॉमिनिक्लेचर ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्स. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपल्याला काय स्टडी करायचं आहे, नॉमिनिक्लेचर ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्स.